संगीत कला ही एकमेव अशी कला आहे की जी लोकांच्या समोर सादर होते. बाकीच्या सगळ्या ज्या कला आहेत, चित्रकला असेल, शिल्पकला असेल, अजून कुठल्या, त्या अशा लोकांच्या समोर सादर होत नाहीत. त्यांचे स्टुडिओ असतात, तिथे ते चित्र काढतात, चित्रकार किंवा शिल्प तयार करतात आणि त्यांच्या मनाप्रमाणे फायनल प्रॉडक्ट झालं की ते मग त्या कलेचे जे रसिक आहेत त्यांच्यासमोर ते सादर करतात. पण आपल्याला तशी मुभा नसते. आपल्याला ऑन द स्पॉट श्रोत्यांच्या समोर, प्रेक्षकांच्या समोर आपली कला सादर करायची असते. त्यामुळे आपण जी कला सादर करतो ते आपलं प्रॉडक्ट असं म्हणलं तर ते अतिशय फिनिश्ड प्रॉडक्ट आपल्याला सादर करता आलं पाहिजे. आणि याच्याकरता रियाजाचं खूप महत्त्व आहे, हे मी काल तुम्हाला सांगितलं. अजून रियाजाचं महत्त्व असं आहे की हा जो रियाज आहे हा जसजसं तुम्हाला तुमच्यावरती संगीताचे संस्कार अजून होत जातील, गुरुचा सहवास तुम्हाला अधिक जसा मिळत जाईल तसतसा या रियाजाचं रूपांतर साधनेत होतं. आणि एकदा का या रियाजाचं रूपांतर साधनेमध्ये झालं, ती एक सीमारेषा ओलांडून तुम्ही पुढे गेलात, रियाजाकडून साधनेकडे गेलात की तुम्हाला 100% नाही, जे काय किती जास्त टक्के असतील तितक्या टक्के साधनेचं फळ हे तुम्हाला नक्की मिळतं. परमेश्वर तुमची साधना कधीही वाया जाऊ देत नाही. तर तुमच्या सगळ्यांचं रियाजाचं रूपांतर साधनेत होऊ दे असं मी तुम्हाला खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद देतो. दुसरं म्हणजे संगीत ही अशी कला आहे की जिने आपली एकाग्रता वाढते. जे विद्यार्थी आहेत, शालेय विद्यार्थी किंवा महाविद्यालयीन विद्यार्थी, त्यांच्याकरता हे आहे की या एकाग्रता वाढण्याचा उपयोग तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये सुद्धा होतो. त्यामुळे परीक्षा आहे म्हणून रियाज करत नाही किंवा परीक्षा आहे म्हणून अमुक करत नाही असं करू नका. रियाज सतत करतच राहा. त्याचा तुम्हाला तुमच्या परीक्षेकरता किंवा परीक्षेच्या अभ्यासाकरताही त्याचा फायदा होणारच आहे. त्यामुळे रियाजाला पर्याय नाही आहे. पण जर तुम्ही रियाजाला पर्याय शोधत राहिले तर तुमचं रियाजाचं रूपांतर साधनेमध्ये होणार नाही.